नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे आपली पुदिन्याची चटणी। त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल ते आपण नोट करून घ्या। स्वच्छ धुवून घेतला आहे आपण हा पुदिना, थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ, शेंगदाणे घेतले आपण, जिरं, हिरवी मिरची घेतलेली आहे, लिंबू घेतला आहे चटणीला चव येण्यासाठी, आंबट आणि गोड थोडं होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये गूळ पण ॲड करणार आहोत। तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती जरूर कळवा आणि नक्की तुम्ही करून बघा। चला तर मग आपण पुढच्या तयारीला लागूया। सर्व साहित्य आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। आता पाणी न टाकता आपण पहिले मिक्सरमधून बारीक काढून घेऊ आणि पाणी जसं लागेल त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये ॲड करू। बघा, पाणी न टाकताच चटणी छान झालेली आहे, कारण याच्यामध्ये आपण लिंबूचा रस टाकलेला होता, गुळाला पण पाणी सुटलेलं आहे, त्याच्याकरता पाण्याची आवश्यकता काही लागली नाही याला। न बिना पाण्यामध्येच बघा केवढी सुंदर आणि छान कलर आलेला आहे, हिरवा कलर आलेला आहे मस्त, आणि खायला पण छान आहे, आंबट गोड आणि तिखट, आणि चवीला थोडीफार तुम्हाला मीठ वगैरे कसं लागतं त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात ॲड करू शकतात। तर नक्की तयार करून बघा। पुदिन्याची छान चटणी तयार झालेली आहे आपली। कलर पण खूप सुंदर आलेला आहे, त्याला चव पण खूप छान आहे, गोड, आंबट, तिखट आणि खारट। तर तुम्हाला ही नक्की आवडेल, तुम्ही करून बघा आणि कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा, आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।